मनापासून शुभेच्छा देतो। महामानवाचा जयंती दिवस देशातच नव्हे तर जगामध्ये साजरा केला जातो। आज जे काही तुम्ही आम्ही सगळे जे ज्याला माणसासारखं जगण्याचा अधिकार प्राप्त झाला ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे झालेला आहे। आणि म्हणून अशा या महामानवांचा जयंतीचा उत्सव साजरा करत असताना बाबासाहेबांचा विचार हा आज काळाची गरज ठरलेली आहे। आणि म्हणून हा विचार सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला सगळ्यांना तत्परतेनं कामाला लागावं लागणार आहे। कारण की आज परिस्थिती वाईट आहे की ज्या संविधानामुळे तुम्हा आम्हाला जे व्यक्ती स्वातंत्र्य मिळालं ते व्यक्ती स्वातंत्र्य धोक्यात आलेलं आहे। आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही सगळ्यांना प्रतिज्ञा करू की जी काही व्यवस्था आज देशामध्ये निर्माण झाली, दूषित व्यवस्था निर्माण झाली, ही समाजातून उखडून फेकू अशा पद्धतीची प्रतिज्ञा आपल्याला करायची आहे। पुन्हा आपल्या सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महामानवाच्या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा।